नमस्कार मित्रांनो, आज एक खूप मोठी अनबॉक्सिंग आपल्या चॅनलवरती आहे आणि स्पेशल अनबॉक्सिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा, कारण ते अगदी फ्री असतं। आपल्याकडे दोन बॉक्सेस आहे आणि फर्स्ट टाइम मी अशा प्रकारचे बॉक्सेस अनबॉक्सिंग करतोय। खरं तर हे पाउच मध्ये आलेलं आहे ॲग्नाइल कंपनीचं एक चार्जिंग अडॅप्टर, सोबतच त्याच्यासोबत आलेली एक केबल आणि तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे। तर अगदी सिंपल आहे, ही आहे मित्रांनो टाइप सी टू टाइप सी ची केबल, जी की या चार्जर सोबत आपल्याला बघायला मिळते आणि हे एक चार्जर अडॅप्टर आहे जे की अगदी कॉम्पॅक्ट साइज मध्ये बघायला मिळतं। मात्र मित्रांनो हे 30 वॉटचं चार्जर आहे, 30 वॉटचं। आणि याच्यामध्ये चांगली गोष्ट सांगायची झाली तर याच्यासोबत जी केबल येते ती आहे टाइप सी टू सी आणि मित्रांनो याला अजून एक पोर्ट आहे, म्हणजे दोन मोबाईल तुम्ही ॲट अ टाइम चार्ज करू शकता। त्यामुळे हा एक बेस्ट पॉइंट मला याचा वाटला। सोबतच याची बिल्ड क्वालिटी वगैरे जर का सांगायची झाली तर अगदी जबरदस्त कॉम्पॅक्ट फॉर्म फॅक्टरमध्ये हे आपल्याला बघायला मिळतं। आणि हो मित्रांनो, याची किंमत जी आहे ती आहे फक्त 999 रुपये। होय मित्रांनो, या किमतीमध्ये 30 वॉटचं चार्जर आणि सोबत टाइप सी टू टाइप सी ची केबल आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळते। आणि हो एवढंच नाही, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, बट याच्यामध्ये तुम्ही काही स्पेसिफिकेशन दिलेले आहेत ते बघू शकता। जबरदस्त चार्जर आहे आणि या किमतीमध्ये मित्रांनो ॲग्नाइल कंपनीनं अगदी चांगलं काम केलेलं आहे। सोबतच याच्यामध्ये एक जे त्यांनी यूजर गाईड मॅन्युअल दिलेलं आहे, त्याच्यामध्ये या चार्जरबद्दल अजून एक चांगली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे आहे क्वालकॉमचं चिपसेट दिलेलं आहे आणि याच्यासोबतच मित्रांनो एक स्मार्ट आयसी चिप दिलेली आहे, जे की तुमचा मोबाईल जर का 10 वॉटची चार्जिंग सपोर्ट करत असेल तर हे 10 वॉटने चार्जिंग करेल। 20 वॉट, 30 वॉट एक स्मार्ट चार्जिंग याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे। आणि मित्रांनो त्यामुळे हे एक जबरदस्त चार्जर आहे। जर का तुम्ही चार्जर घेण्याच्या विचारात असाल तर हे एकदा नक्की चेकआउट करा, याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। दुसरं जे आहे मित्रांनो ते म्हणजेच आपले केबल्स। खूप सारे केबल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात ॲग्नाइल कंपनीकडनं। सर्वात अगोदर बघा, हे एक केबल, दोन केबल आणि तीन केबल। दिसायला तर हे सारखेच दिसत असतील, बट मित्रांनो याची खासियत अशी आहे की कंपनी तुम्हाला 1 मीटर सोबतच 2 मीटर आणि त्याच्यानंतर 3 मीटर अशा तीन व्हेरायटीजमध्ये केबल प्रोव्हाइड करते। 1 मीटरचं जे केबल आहे मित्रांनो ते हे तर आहे, मी यूज करतोय ऑलरेडी आणि याची लांबी जी आहे ती सफिशियंट आहे। हे तुम्ही पर्सनल यूजसाठी ज्या यूज करू शकता, वापरू शकता, जर का तुम्हाला सिंपल केबल घ्यायचं असेल तर। त्याच्यानंतर मित्रांनो हे आहे 2 मीटरवालं केबल, जे की खूप मोठं आहे आणि मी याला डबल देखील तुम्हाला करून दाखवलं तर तुम्ही बघू शकता। आणि मित्रांनो याच्यानंतर मी तुम्हाला याची खासियत जी आहे या केबल्सची ती सांगणार आहे। आणि सोबतच हे मित्रांनो 3 मीटरवालं केबल आहे, जे की तुम्हाला जर का गेमिंग करायचे असेल रूममध्ये किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्रॅव्हलिंग करत असाल तर त्या ठिकाणी जे प्लग असतात आपले ते खूप दूर असतात। आणि सोबतच मित्रांनो जर का तुम्ही कारमध्ये ट्रॅव्हल करत असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही या 3 मीटरच्या केबलचा यूज करू शकता। आता मी तुम्हाला मित्रांनो हे जे केबल्स आहेत याची एक जबरदस्त गोष्ट तुम्हाला दाखवतो, ती म्हणजे हे पूर्णपणे ब्रेडेड केबल आहे, त्यामुळे तुटण्याची कुठेही चान्स नाही। मी अगदी जबरदस्त यूज करून बघितला याचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय। सोबतच याचे जे हे कॉर्नर्स आहेत येथे सगळ्यात जास्त केबल जे आपले तुटतात। माझ्या आयफोनची केबल देखील खराब झाली आहे, बट येथे खूप जास्त लॉंग सपोर्ट यांनी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो हे केबल जे आहे जबरदस्त क्वालिटीचे आपल्याला बघायला मिळतात आणि तीन व्हेरायटीमध्ये बघायला मिळतात। सोबतच मित्रांनो याच्यामध्ये काही अजून जास्त खास गोष्टी आहे, ते म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 4x जास्त कॉपर जे आहे यूज केलेला आहे। आणि मित्रांनो याच्यामध्ये जे आहेत जे केबल वापरण्यात आलेले आहे 16 डेटा केबल स्टँड याच्यामध्ये वापरलेले आहे आणि 50 चार्जिंग केबल स्टँड याच्यामध्ये यूज केलेले आहे। त्यामुळे फास्ट चार्जिंगचा सपोर्ट देखील मिळेल आणि डेटा जो ट्रान्सफर होईल तुमचा तो देखील अगदी फास्ट होणार आहे। आणि मी जसं तुम्हाला सांगितलं 1 मीटर, 2 मीटर आणि 3 मीटरच्या रेंजमध्ये हे आपल्याला बघायला मिळतात। जर का तुम्हाला केबल घ्यायचं असेल मित्रांनो तर तुम्ही डोळे लावून हे केबल जे आहेत विकत घेऊ शकता, कधीच तुम्हाला पश्चाताप होणार नाही। आणि जसं की तुम्हाला माहिती आहे मी नेहमी चांगल्या गोष्टी प्रमोट करतो, त्यामुळे हे डोळे झाकून तुम्ही केबल किंवा हे चार्जिंग अडॅप्टर जे आहे ते ॲग्नाइल कंपनीचं घेऊ शकता। याच्या अगोदर देखील मी याचा व्हिडिओ केलेला होता। आता जे आहेत मित्रांनो याच्या लिंक तुम्हाला मिळतील, नक्की एकदा चेकआउट करा आणि अशाच इंटरेस्टिंग जबरदस्त व्हिडिओज मराठीतून बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।